आदर्श माता प्रमिलाबाई व राधाबाई कारभार दिघे यांचा 65वा व 60वा अभिष्टिंतन सोहळा धुंदडक्यामध्ये संपन्न झाला असल्याचं हे वृत्त आहे। संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघेतील प्रतिष्ठित उद्योजक बजरंग फुलभांडार व विरोबा फुलभांडारचे संचालक किशोर कारभार दिघे, संजय कारभार दिघे, विजय कारभार दिघे व भाऊसाहेब कारभार दिघे यांच्या मातोश्री गंगा भागीरथी प्रमिलाबाई कारभार दिघे वय वर्ष 65, तसेच गंगा भागीरथी राधाबाई कारभार दिघे वय वर्ष 60 यांचा अभिष्टिंतन सोहळा मंगळवार दिनांक 25 एप्रिल 2023 रोजी सायंकाळी 8 वाजता नातेवाईक मंडळी व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या धुमधडक्यात संपन्न झाला आहे। याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी मातोश्री प्रमिलाबाई व राधाबाई यांना दीर्घ आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत। अतिशय आनंदाचा हा क्षण या परिवारासाठी आहे। आपण सर्वांनी जागेवरती बसायचं आहे, यानंतर केक कापण्याचा कार्यक्रम। सर्वांनी तुम्ही अभिपती खूप जोरदार ताला वाजवायचा आहे। अतिशय निष्ठेने तो व्यवसाय ते पुढे नेत आहेत आणि अतिशय कर्तव्यगार मुलं त्यांचे आहेत। त्यांनी हा अभिष्टचिंतन सोहळ्याचा योग त्यांच्या मातोश्रींची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी घडून आणला आणि असे सोहळे आईवडिलांचे असतील किंवा आपल्या ज्येष्ठांचे असतील हे कृतज्ञता सोहळे हे आनंददायी त्या ठिकाणी असतात आणि वडीलधाऱ्या माणसांना हेच अपेक्षित त्या ठिकाणी असतं की आपलं जे काय आहे उत्तरार्ध तर त्याचं संगोपन आपलं चांगलं करावं की ज्यांनी आपल्याला लहानपणी अंगा खांद्यावर खेळवलेलं असतं तर त्यांचं जे काय आहे शेवटचा जो टप्पा असतो जीवनाचा तो आनंददायी जावा, सगळ्यांनी सांभाळ करावा, आपले मुलं बाळं कर्तव्यगार निघावी आणि मग नातवंड पतवंड असतील असा गोतावळा बघावा आणि मग जगाचा निरोप घ्यावा अशी एक धारणा प्रत्येकाची असते आणि म्हणून छोटे मोठे कविना मग वाढदिवस असतील, जागरण गोंधळ असेल किंवा अभिष्टचिंतन सोहळे असतील अशा काही ना काही कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्व उत्सवही आहोत आणि त्यातून आनंद शोधण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करत असतो। अतिशय चांगल्या पद्धतीचं जीवन आमच्या दोन्ही आजींनी या ठिकाणी व्यतीत केलं, त्यांना भविष्यातही खूप आयुरारोग्य लाभावं अशी प्रार्थना मी ईश्वरचरणी करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि सांगतो सोहळा साजरा व्हावा अशी भगवंतांना प्रार्थना करतो। या कुटुंबाला मुलं बाळ चांगले घडवली ते सुद्धा चांगले अशाच संस्कार त्यांचे व्हावं ही सुद्धा आम्ही पांडुरंगाच्यांनी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी आजींना दीर्घ आयुष्य लाभो, आरोग्य संपन्न जीवन जगो, यांच्या हातून कुटुंबाची गावाची चांगली सेवा घडो अशी भगवान परमदेव चरणी प्रार्थना करतो आणि अभिषेक सोहळ्याच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि ठिकाण सांगतो। म्हटली आमचे संजय भाऊ पहाटे उठतात आमच्या घरोघर म्हणजे खूपच नानत म्हणजे असं वाटत नाही का हा व्यक्ती म्हणजे तळेगावचा आहे, मला खरं बोलता येत नाही पण बोलावं असं वाटलं। तर पहाटे उठणं प्रत्येकाच्या घरी घरोघर हार पोहोचवणं इतका टाईम अचूक असतो आणि नेम ऊन वारा पाऊस काही असो संजू पण इतकं प्रेम त्या गावामध्ये जसे पाटील असतात पाटील पण आमचं गाव असं एक झालेलं आहे आणि दोघांची एक जोडच आहे खूप सुंदर अशी नन्नातलं कधी वाटणार नाही का संजू हो आणि पाटील आमच्या गावचे नाहीच जे खूप आवडतो आणि एक कदाचित हे 100% आज जे त्यांनी कार्यक्रम ठेवला आजींचा एक छोटा उद्योग व्यवसाय करतात 2 रुपये 1 रुपये 4 रुपये ते हाराचे पैसे ते कलेक्शन करतात आणि इतकं मोठे पण त्यांनी ठेवलं का आपल्या आजींचा कार्यक्रम ठेवला आणि यात त्यांचाच आदर्श आहे। खऱ्या अर्थानं जर म्हटलं ते संस्कार म्हणावं तर ते पिढीचेच आहेत आणि त्यांना खूप शुभेच्छा देतो आजींना शुभेच्छा देतो संजू वन त्यांच्या कुटुंबाला भावी आयुष्यात असाच त्यांचा उत्तर प्रगती होईल, हाराच्या माध्यमातून त्यांच्याकडून खूप मोठं एक व्यवसायाला प्रगती मिळावी अशी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो। अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त उपस्थित सर्व सन्माननीय अतिथीगण, समस्त ग्रामस्थ, या कुटुंबावरती प्रेम करणारे त्यांचे नातेवाईक, आप्तेष्ट सगळे सोयरे, आपल्या
प्रत्येकाच्या जीवनामध्ये महत्त्वाचे स्थान असेल, महत्त्वाची भूमिका असेल, तर ती आईची असते. आई हा शब्द बोलायला किती सोपा आहे, परंतु या शब्दामागे लपलेले प्रेम करुणा हे शब्द सांगणंही कठीण आहे. आईचं कृपाचित्र एवढं विशाल आहे आणि उपकार एवढे आमाप आहे की 100 वेळा जन्मूनही ते फिटणार नाही. आपल्या आई वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवत त्यांच्याप्रती, या मातोश्रीच्याप्रती एक प्रेम भाव, एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी खरं तर आज किशोर भाऊ असेल, संजू भाऊ असतील, विजू भाऊ असतील, भाऊसाहेब भाऊ असतील, यांनी या अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन केलं. खरं तर आपल्या सर्वांसाठी हा एक आदर्श आहे, आपण सर्वांनी त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. संत तुकोबाराय असं म्हणतात की जिवंतपणी आई वडिलांचा सन्मान करतात जिथे गेल्यानंतर. कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक्रमाचे देवा, गीता भागवत कृती श्रवणखंड चिंतन विठोबाचे, तुकामणी मज घडो त्यांची सेवा तरी माझ्या देवा पार नाही. या उक्तीप्रमाणे आयुष्यामध्ये जीवन जगत असताना आपण अनेक परिवार बघितले, परंतु गेल्यानंतर दुःख त्या ठिकाणी व्यक्त करण्यापेक्षा, गेल्यानंतर अन्नदान करण्यापेक्षा, गेल्यानंतर मोठा कार्यक्रम बरेच लोक घालत असतात, परंतु जोपर्यंत मायबाप जिवंत आहे तोपर्यंत सेवा करणारे फार थोडे लोक असतात. या माईंचं एक प्रमिला आजी आहे, एक राधा आजी आहे, ज्यांचा एका मातेचा 65वा वाढदिवस आहे, एका मातेचा 60वा वाढदिवस या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होतो आहे. खरोखर माता तुम्ही धन्य आहे, धन्य धन्य ती माई. माई ज्यावेळेस धन्य असते त्यावेळेस मुलं खरोखर काहीतरी रूपवान असतात, काहीतरी गुणवान असतात. या मुलांकडे बघितलं तर असं गावामध्ये एकही व्यक्ती नाही की या मुलांना ओळखत नाही. मायेनं प्रेमानं हा का जशी आईनं त्यांच्यावर संस्कार केले, त्याच पद्धतीनं लेकरांनीही या ठिकाणी आई बापाचं नाव या ठिकाणी परिसरा पंचक्रोशीमध्ये उज्ज्वल केलेलं आहे. मी आलेल्या सर्वच मान्यवरांच्या वतीने या ठिकाणी या दोन्ही मातांना या ठिकाणी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि ते भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याने एकच विनंती केली, देवा पंढरीच राजा पांडुरंग परमेश्वरा या मातांना पुढील आयुष्य खूप असं द्यावं हीच भगवंताकडे प्रार्थना करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण हाजींना या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करायच्या आहेत. आज भाऊसाहेब, विजू, संजू आणि किशोर ह्या चौघा भावंडांनी हा एक आनंद सोहळा इथं साजरा केला. आईवडिलांच्या ऋणातून आपण कधी मुक्त होणार नाही, पण कृतज्ञता म्हणून त्यांनी हा फार मोठा सोहळा केला. आणि हे फक्त संस्कार, हे संस्कार आपले भारतीय संस्कार आहे. आईवडिलांची सेवा करणं, त्यांचं ऋणातून मुक्त होण्यासाठी काहीतरी कृतज्ञता व्यक्त करणं हा त्यासाठी सोहळ्याने व्यक्त केला, सोहळा केला. आणि मी बघितलंय की स्वतः त्या गोष्टी साक्षीदार आहे. काकांच्या वेळेस ज्यावेळेस काका आजारी होते त्यावेळेस या चारही भावंडांनी आणि अतिशय हे केलं, खूप प्रयत्न केले. गुजरातला जायचं असं त्यांनी कधी नाही म्हटलं, नाही पुण्याला घेऊन गेले त्यावेळेस साहेब बरोबर होतो. काकांसाठी या चौघाही मुलांनी खूप त्यांची हे केलं, परंतु त्यांचं आयुष्य तेवढं होतं, परमेश्वराला मान्य होतं, त्या पद्धतीनं त्यांचं हे झालं. आणि इथून पुढे यांनी आईच्या आईवडिलांच्या बाबतीत जे कृतज्ञता म्हणून हा सोहळा साजरा केला याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं, मोरे परिवारच्या वतीनं मी ह्या मुलांना धन्यवाद देतो. सुखाचा समृद्धी, सुखाचं समृद्धीचं आणि आरोग्यदायी जावं अशी परमेश्वर प्रार्थना करतो.